आज अंगारिका स्पेशल उकडीचे मँगो मोदक आपण बघतो आहोत कसे बनवायचे. त्याच्यासाठी मी आणि शुगर फ्री आहेत आपले मोदक, साखर किंवा गूळ काही वापरलेलं नाही. 2 चमचे तुपामध्ये 1/4 कप मँगो पल्प छान परतून घ्यायचा. त्याच्यानंतर कोणतेही मार्केटमध्ये आज बरेचसे शुगर फ्री अवेलेबल आहेत, तुम्ही आवडीनुसार घ्या. त्याच्यामध्ये एक छोटा चमचा येतो, ते 3 चमचे मी शुगर फ्री घेतलं आहे. तुम्हाला गोड किती प्रमाणात हवं त्याप्रमाणे तुम्ही शुगर फ्री ॲड करा. त्याच्यानंतर अर्धा नारळ खोवून घेतलं आहे. खोबरं ते तुम्ही कमी जास्त अर्धा अख्खा कसा हवा त्याप्रमाणे घ्या. मी याच्यामध्ये गूळ साखर काही न वापरता शुगर फ्री आणि मँगोच्या पल्पची गोडी ह्याच्यामध्ये आपलं सारण बनवते आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चारोळी, बदामाचे काप, वेलची जायफळ पावडर हवी असेल तर ॲड करा. मँगो फ्लेवर प्युअर हवा असेल तर वेलची जायफळ पावडर अवॉइड करा. नंतर थोडंसं केशर घातलेलं दूध मी त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. साधारण चिमूटभर केशर मी दुधामध्ये 2 चमचे दुधात भिजत ठेवलं होतं आणि ते थोडं सारणात ॲड करणार आहे आणि थोडं जे आपण उकड बनवणार आहोत त्याच्यातही ॲड करणार आहे. मँगो आणि केशरचा फ्लेवरची छान एक कॉम्बिनेशन, एक चांगलं कॉम्बिनेशन बनतं आणि चव आणि अरोमा चांगला येतो. त्याच्यानंतर आता आपलं उकड काढते. उकडसाठी पण ज्या पेल्याने आपण पीठ घेणार आहोत ना त्याच पेल्याने 1 पेला मी मँगो पल्प घेतला आहे आणि 1 पेला पाणी घेतलं आहे. म्हणजे टोटल जे लिक्विड आहे ते 2 पेला आहे. 2 पेल्या लिक्विडला 2 पेले आपण तांदळाची पीठ घेणार आहोत. हे मी साधं रेशन तांदळाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही कोणत्याही या मार्केटमध्ये रेडीमेड पिठं मोदकाची मिळतात. नंतर त्याच्यामध्ये मी आपलं केशरवालं जे दूध मगाशी ठेवलं होतं ते ॲड करणार आहे. 1 चमचा तूप ॲड करणार आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. चांगली उकळी आली आपल्या पाण्याला, मँगो घातलेल्या पाण्याला, की आपण त्याच्यात पीठ घालणार आहोत आणि त्यावेळी गॅस मात्र बारीक ठेवायचा आहे. पीठ घातल्यानंतर छान असं एकजीव पिऊ लाटणीच्या ह्याने टोकाने वगैरे असं छान ते घोटून घ्या, मिक्स करून घ्या, एकजीव करून घ्या आणि एक साधारण अगदी अर्धा सेकंड गॅस चालू ठेवून झाकण ठेवा. त्याची आतमध्ये छान वाफ मुरते. पीठ परफेक्ट तयार होतं. परफेक्ट लुसलुशीत मोदक आपले तयार होतात आणि झाकण ठेवून एक 5 मिनटं ठेवा आणि गरम गरमच हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. 5 मिनटानंतर पीठ गरम असल्यामुळे हाताला जर चटके लागत असेल तर पेल्याच्या मागच्या बाजूने पीठ चांगलं रगडून घ्या. म्हणजे त्याच्यात गुठळ्या राहत नाही, मळतानाही तुम्हाला त्रास होत नाही आणि हाताला चटके लागत नाही. आता ह्या पिठाला ज्या उकड काढलेल्या भांड्यात पाणी ॲड करून त्याच पाण्यात हात बुडवून छानपैकी असं लुसलुशीत होईपर्यंत मळून घ्यायचं. लुसलुशीत म्हणजे हाताला पीठ चिटकत नाही ते चेक करायचं आणि नंतर तुपाचा हात लावून छानपैकी त्याचा गोळा बनवून घ्यायचा. मी तूप वापरते, तुम्ही तेलही वापरू शकता. शक्यतो शेंगदाणा तेल वापरू नका, त्याला मग असं स्मेल येतो मोदकांना. तूप वापरलं तर बरं, नाही तर मग सनफ्लॉवर ऑइलसुद्धा वापरू शकता. तूप आणि पाण्याचा हात लावून मी छान आपलं पीठ बघा मस्त मळून घेतलं आहे. हाताला अजिबात चिटकत नाही आहे. मोदकाचं पीठ जेवढं चांगलं मळाल ना तेवढे मोदक लुसलुशीत आणि त्याच्या कळ्या पडायलाही छान अशी मदत होते. सोपं काम होतं. काही गडबडीने केलं तर मोदक होत नाही. मोदकाला पेशन्स लागतो, वेळ लागतो आणि डोकं थोडं शांत ठेवावं लागतं. हे एक प्रकारचं मेडिटेशन आहे मोदक बनवणे म्हणजे. आता मोदक बनवूया. कोणत्या आकारात तुम्हाला हवे तेवढा गोळा घ्या. त्याची छान अशी हाताने पारी करा. मी साच्याने वगैरे नाही बनवत, हातानेच बनवते. 11 कळीचे मोदक आपण बनवणार आहोत. 9 कळ्या, 11 कळ्या आणि 21 कळ्या असे मोदक बनवले जातात. मला सोपे 11 कळीचे बरे वाटतात बनवायला, त्यामुळे आपले 11 कळीचे मोदक मी बनवते. बघा परफेक्ट कळ्या पडत आहेत. कळ्या पडण्यासाठी जर त्रास होत असेल, बघा पीठ बोटाला कुठे चिटकत नाही आहे, चिकट नाही झालं आहे, तर तुपामध्ये थोडंसं बोट बुडवून तुम्ही कळ्या पाडू शकता किंवा थोडं तूप आणि थोडं पाण्यामध्ये बोट बुडवून तुम्ही कळ्या पाडू शकता. आपल्या परफेक्ट 11 कळ्या तयार झाल्या आणि त्याच्या आता छान हाताने ना एका बाजूने अशा वळवत त्या कळ्या बंद करायचं आहे मोदकाचं तोंड, की आपलं परफेक्ट 11 कळ्यांचा मोदक तयार आहे.
असे मी सगळे आता मोदक पहिले तयार करून घेते. त्याच्यावर एक नेवरी तयार करते. नियम आहे 21 मोदकावर एक नेवरी लागते, तरच तो नैवेद्य दाखवला जातो. एक लाडू लागतो. लाडू म्हणजे सेम पारी करून आतमध्ये सारण बनवून भरून गोल लाडू करा. आता त्याला उकड देण्यासाठी पारंपरिक जुनं जे मोदकाचं भांडं आहे ते घेतलं आहे. हळदीची सुकवलेली पानं पाण्यात थोडी भिजवून ती त्याचा लेअर लावला आहे. तो मोदकाचा लाडू बघा, मी म्हटलं ना, तो लाडू, मोदक आणि एक नेवरी सगळं मी मांडून त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडणार आहे आणि 20 मिनटं मीडियम टू हाय गॅसवरती त्याला वाफ देणार आहे. वीस मिनटांनी गॅस बंद करा आणि एक 10 मिनटं तसंच ठेवा आणि त्याच्यानंतर वरचं झाकण काढा. परफेक्ट आपले शुगर फ्री मँगो फ्लेवरचे उकडीचे मोदक अंगारिका संकष्टीनिमित्त तयार आहेत.